नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टुडंट ब्रिज चॅनलवरती मी बडोगे यांना आपलं मनपूर्वक स्वागत करतो। आजचा आपण घटक बघणार आहोत सरळ व्याज म्हणजेच सिंपल इंटरेस्ट। मित्रांनो, सरळ व्याज म्हणजे सिंपल इंटरेस्ट। व्याज ही संकल्पना समजून घेण्यासाठी अगोदर आपल्याला मुद्दल ही संकल्पना माहित पाहिजे। मुद्दल म्हणजे आपलं असलेलं भांडवल किंवा प्रिन्सिपल, त्याला शॉर्टकट मध्ये म्हणतात पी। व्याज म्हणजे जी इंटरेस्ट आपल्याला मिळतो बँकेकडून किंवा आपल्याला मुद्दलवरती द्यावं लागतं त्याला इंटरेस्ट असं म्हणतात। व्याजाचा दर यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात रेट ऑफ इंटरेस्ट। महत्वाच्या बाबीमध्ये मुदत म्हणजेच इयर किंवा टाइम, टाइम म्हणजे वेळ किंवा इयर, इयर म्हणजे नंबर ऑफ इयर। सिंपल इंटरेस्ट किंवा सरळ व्याजामध्ये चार मुद्दे महत्वाचे आहे मित्रांनो। मुद्दल, सरळ व्याज, व्याजाचा दर, मुदत आणि रास। रास म्हणजे अमाऊंट, रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, या दोघांची बेरीज म्हणजे रास असते मित्रांनो। आता बघूया सरळ व्याज। हे सरळ व्याजाचं सूत्र आहे मित्रांनो, सरळ व्याज। सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100, यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात मित्रांनो टोटल इंटरेस्ट इज इक्वल टू, टोटल इंटरेस्ट म्हणजे आय इज इक्वल टू पी मल्टिप्लाय टी मल्टिप्लाय आर अपॉन 100। हे सूत्र लक्षात ठेवा मित्रांनो। हे सूत्र म्हणजे एक फॉर्म्युला आहे। या फॉर्म्युल्यावर आधारित आपल्याला कुठलंही गणित सोडवता येतं। चार गोष्टी आपल्याला, चार पैकी 3 गोष्टी कुठल्याही माहिती असल्या तरीही हे गणित सोडवता येतं। उदाहरणार्थ आपल्याला मुद्दल माहित नाहीये, दर माहित नाहीये किंवा कालावधी माहित नाहीये किंवा सरळ व्याज माहित नाही, याच्यापैकी कुठलाही एक घटक जर आपल्याला माहित नसेल तर हेच सूत्र काम करतं मित्रांनो। या सूत्राच्या आधारे सोडवले जातं। आता इथं उदाहरण आहे मित्रांनो, 2000 रुपयांच्या ठेवीवर बँक 5 वर्षांनी सरळ व्याजाने 3000 रुपये परत देते, तर व्याजाचा दर किती? आता या ठिकाणी मित्रांनो दर विचारलेला आहे। दर काढण्यासाठी आपण हेच सूत्र वापरणार आहोत, म्हणून सूत्र मांडूया आपण। सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100, या सूत्राप्रमाणे सोडवायचं आहे। मग आपण आता राशीमध्ये रकमा टाकूया। राशीमध्ये रकमा टाकण्यासाठी आपल्याला आता सगळ्यात पहिले आपल्याला काढावं लागेल सरळ व्याज। आपल्याला व्याज माहिती नाहीये, कारण या ठिकाणी आपल्याला सरळ व्याजाची 3000 रुपये एकत्र रक्कम म्हणजे अमाऊंट आपल्याला परत मिळालेली आहे किंवा रास आपल्याला परत मिळालेली आहे। म्हणून आपल्याला व्याज काढण्यासाठी व्याज बरोबर रास वजा मुद्दल, आपण राशीमध्ये समीकरणाच्या राशीमध्ये आपण संख्या मांडूया। म्हणून व्याज बरोबर 3000 वजा 2000, याचा अर्थ व्याजाची रक्कम आहे 1000, म्हणजे 1000 या ठिकाणी आपल्याला काय मिळालेलं आहे? व्याज आहे। तर आता बघूया आपण। म्हणून सरळ व्याज बरोबर मदक भागिले 100 या सूत्राप्रमाणे सरळ व्याज आहे 1000, मग 1000 बरोबर 2000 गुणिले द गुणिले 5 भागिले 100। आता याची मांडणी आपल्याला भागाकार करायचा आहे। हे 2000 आणि हे 100 यांचा भागाकार झाला, मग 1000 बरोबर 20 गुणिले 5 गुणिले द, मग 1000 बरोबर 20 आणि 5 चा गुणाकार आला 100, मग 100 गुणिले द। आता समीकरण समानतेच्या गुणधर्मानुसार द म्हणजे दर काढायचा आहे। दर काढायचा आहे म्हणून द बरोबर आता 1000 भागिले 100, या पद्धतीने समीकरण समानतेच्या मांडणीनुसार याची मांडणी झालेली आहे। मग द बरोबर 1000 आणि 100 चा भागाकार आलेला आहे 10, म्हणजे व्याजाचा दर आहे मित्रांनो 10%। या पद्धतीने आज आपण हा घटक बघितला। सरळ व्याज काढता येतो किंवा कालावधी काढता येतो, या पद्धतीने कुठलाही गणित आपण करू शकतो। धन्यवाद मित्रांनो। पुढील भागामध्ये आपण नवीन सिरीज चालू करत आहोत। इयत्ता 5वी 6वी 7वी 8वी या विषयाचं वर्गानुसार असणारं गणित हे आपण क्रमवार घेणार आहोत। तोपर्यंत नमस्कार, थँक्यू।